रांजवंस टेक्नोसायन्स अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. रांजवंस टेक्नोसायन्स अकॅडमीला अकॅडमी मार्फत 8वी 9वी 10वी या वर्गांचे मोफत शिक्षण ऑनलाईन पद्धतीने मिळते आणि तुम्हाला जर ते मिळवायचे असेल तर दिलेल्या ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपल्या पाल्याला या अकॅडमीच्या मार्फत मार्गदर्शन घ्या. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? आज काल आपण शिकलो की लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल, बघा त्यामध्ये काही 7 क्वेश्चन्स होते, पहिल्याचं उत्तर दिलेलं आहे. बघा पहिल्याच पेजवर, तुम्ही मॅथमॅटिक्सचं पुस्तक जर काल उघडून बघितलं असेल तर पहिल्याच पेजवर बघा, मी एकदा रिवाईज करतो जे आपण काल शिकलो ना त्याला एकदा रिवाईज करण्याचा प्रयत्न करतो. इकडं बघा, लिनियर, बघा आपलं काय लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल, बरोबर आहे का? लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल म्हणजे सरळ किंवा एक रेषीय समीकरण दोन चलांचे, बरोबर आहे का? दोन चलांचे एक रेषीय समीकरण असं प्रकरणाचं नाव आहे. त्यामध्ये बघितलं होतं की दोन चल म्हणजे काय, वेगवेगळे क्वांटिटीज, बरोबर आहे का? हे बघितलं होतं. मला सांगा रे, त्याचा स्टँडर्ड फॉर्मॅट काय रे? ax + by + c = 0. मला सांगा रे, लिनियर कधी म्हणायचं? x ची पॉवर 1 असेल आणि बघा आणि y ची पॉवर 1 असेल तेव्हा ते इक्वेशन कसं झालं? एक रेषीय किंवा त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात लिनियर इक्वेशन किंवा लिनियर समीकरण. काय म्हणतात? लिनियर इक्वेशन. बघा 10वीचे असताल तर नीट लिहा, लिनियर इक्वेशन. काय म्हणतात? लिनियर इक्वेशन किंवा एक रेषीय समीकरण. काय म्हणतात? समीकरण, बरोबर आहे का? एक रेषीय. आणि बघा किती चल आहेत, 1 आणि 2, बरोबर आहे का? चल किती आहेत? x आणि y म्हणजे 2. चल किती आहेत? 2 चल. 2 बघा, आता लक्षात ठेवा, 2 चल असण्यासाठी बघा तुम्ही म्हणतात का रे, 0x म्हणतात का? सपोज इकडं बघा, 0x म्हणतात का? आता बघा, मी म्हणलं 2x + 0x म्हणजे किती रे? 2x. कोणत्याही संख्येत शून्य मिसळलं तर त्या क्वांटिटीला किंमत राहते का रे? नाही. शून्य मिसळलं की किंमत काय होते? काय वाढत बी नाही आणि कमी पण होत नाही, बरोबर आहे का? नाही विद्यार्थी मित्रांनो, काय रे, शून्य जर एखाद्या गोष्टीमध्ये मिसळलं तर एखादी किंमत वाढत पण नाही आणि कमी पण होत नाही, बरोबर आहे का? मला सांगा, म्हणजे इकडं बघा, बघा इकडं बघा, मी जर सपोज एक एक्झाम्पल घेतलं 0x + 2y + 5 = 0, मला सांगा रे, हे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल आहे का? बघा, दोन चल आहेत का रे? एक्स दिसतंय, वाय दिसतंय, बरोबर आहे का? दोन चल दिसतात पण एक्सच्या इथं किती रे? शून्य आहे. किती आहे? शून्य. मग हे शून्याला काय किंमत आहे का? हे लिहिलं काही आणि नाही लिहिलं काही, बरोबर आहे का? तुम्ही लिहा, 1 + 0 = किती झालं रे? 1. इकडे लक्ष द्या रे, 1 + 0 = 1 झालं. किंवा मी लिहिलं 1 = 1, बरोबर आहे का? काही नाही, शून्य नाही मिसळलं तरी त्याची व्हॅल्यू किती येणार आहे? 1च येणार आहे, बरोबर आहे का? शून्य म्हणजे हजर नाही लिहिला, बरोबर आहे का? ह्याला किंमत नाही. म्हणजे इथं काय लिहिलंय, जर तुमचं एक रेषीय दोन चलांचं इक्वेशन असेल, एक रेषीय, ते कधी असतं? जेव्हा ए ह्या 0 नसला पाहिजे. काय नसला पाहिजे? 0 नसला पाहिजे. आणि बी हा काय नसला पाहिजे? 0 नसला पाहिजे. तेव्हा तुमचं जे समीकरण आहे ते कसं आहे रे? त्या समीकरणाला बघा, दोन चल पाहिजेत, दोन चल आहेत, दोन चल बी पाहिजेत, परत त्यांचे पॉवर पण 1-1 पाहिजे. आणि बघा, हे ए आणि हे बी, हे शून्य नाही पाहिजे. काय नाही पाहिजे? शून्य नाही पाहिजे. शून्य नाही पाहिजे म्हणजे बघा, जर तुम्हाला इकडं नीट लक्ष द्या, इकडं नीट लक्ष द्या, तीन कंडिशन झाल्या आपल्या. तीन कंडिशन लिहून घ्या रे बाळांनो, तीन कंडिशन लिहून घ्या. जर आपल्याला लिनियर इक्वेशन एक रेषीय काय, दोन चलांचे एक रेषीय समीकरण किंवा लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल असलं तर कंडिशन काय आहे रे? ax + bx + c = 0 असेल. पर कंडिशन नंबर 1 पहिलं काय बघायचं? x ची पॉवर 1 आहे का आणि y ची पॉवर 1 आहे का, पहिली कंडिशन. दुसरी कंडिशन काय रे बाळांनो?
a is equal to 0 नसायला पाहिजे, 0 नसायला पाहिजे, हे म्हणजे काय आहे, a 0 नसायला पाहिजे, not equal to काय आहे याचा मीनिंग आहे, not equal to म्हणजे नाही बरोबर, a 0 नसायला पाहिजे आणि b पण काय नसायला पाहिजे, 0 नसायला पाहिजे, a पण काय नसायला पाहिजे, 0 नसायला, आणि तिसरी कंडिशन काय पाहिजे, दोन चल पाहिजे, दोन चल पाहिजे, म्हणजे इंग्लिश मधून काय म्हणतात, टू व्हेरिएबल, काय म्हणतात, दोन व्हेरिएबल पाहिजे, टू व्हेरिएबल. आता बघा एक उदाहरण मी हातले घेतो, इकडे लक्ष घ्या, मी आधी पण उदाहरण दिलते, होमवर्क भरपूर जणांनी केलेले नाही, त्यामुळे उद्या जर होमवर्क नसला तर मी क्लासला बंक करणार आहे, बरोबर आहे का, मी शिकवणार नाही, तुम्ही होमवर्क पाठवत जावा, मी ग्रुप बनवलेला आहे त्यावर होमवर्क पाठवा, मला मला कळेल की काय डाउट्स येत आहेत, होमवर्क नाही पाठवले म्हणून आपला एक 10 मिनिटाचा क्लास इथे वाया चाललेला आहे, आपल्याला पुढे लवकर लवकर शिकवायचे, आधीच कोरोनाने एवढं थैमान घातलेलं आहे की आपण कोरोनामुळे घरी बसून अभ्यास करतोय, जर तुम्ही आम्ही पुढे असतो तर मला तुमच्या चेहऱ्यावरचा हावभाव हे करून मला कळालं असतं की बाबा ह्या मुलाला हा प्रॉब्लेम आहे, हे समजणं आहे, पण तुमचे त्या घरातली मेंटॅलिटी समजून मला शिकवावं लागतंय, म्हणजे एखाद्या कोणती तरी कसरत शिकवताना कसरत कशी करतात तसं ऑनलाईन टीचिंगमध्ये शिकवताना एक फील करायचं आहे की माझा स्टुडंट पुढे बसलेला आहे आणि ती कसरत करून मी शिकवतोय, असो ते तर माझं कामच आहे, बरोबर आहे का. आता बघा एक उदाहरण घेतो, 0x + 5y 0x + 6y, बघा एक्झाम्पल नंबर पहिल्या पेज मधलं चौथं आहे बघा, -3 = 0, मला सांगा रे बाळांनो, बघा पहिली कंडिशन काय आहे, x चा 1 आहे हे पहिला आहे आणि y चा 1 आहे, बरोबर आहे का. दुसरी कंडिशन बघा, दुसरी a is equal to किती आहे, 0 आहे बघा, आणि b is equal to किती आहे, बघा b is equal to किती आहे, 6 आहे, बरोबर आहे का, b is equal to किती आहे, हे नेक्स्ट नेट लक्ष द्या रे, कंपेयर करा, a is equal to 0, b is equal to 6 आहे, बरोबर आहे का, म्हणजे बघा. आणि तिसरी कंडिशन बघा, थर्ड कंडिशन, c कंडिशन बघा, काय रे, दोन चल आहेत का, x पण आहे आणि y पण आहे, पण मला सांगा रे हे दोन चली समीकरण आहे का रे, नाही का, तर ही कंडिशन सॅटिस्फाय होत नाही, ही कंडिशन सॅटिस्फाय, पहिली होती आहे तिसरी होती आहे पण दुसरी होत नाही, दुसऱ्यात काय रे, आपली दुसरी कंडिशन काय आहे की a इज इक्वल टू 0 नसायला पाहिजे, हे एक अंक काहीतरी 1, 2, 3 वजा असायला पाहिजे, पण काय नसायला पाहिजे, 0 नसायला पाहिजे, म्हणून हे जे आहे ते काय आहे, लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल आहे, हे काय इथं काय उत्तर येणार आहे, नो, काय येणार आहे, नो येणार आहे, कळालं. आता बघा एक आणखीन मुलांचा प्रॉब्लेम आहे, 4x - 5y = 0 असेल, असो मला सांगा रे, बघा x आपला कसा पाहिजे रे, वरी पाहिजे, ही कसा आहे, खाली, बघा जेव्हा खालचा वरी जातो, बघा x असा खाली आहे, जेव्हा हा वरी जातो तेव्हा काय होतो, उलटा होतो, x ची पावर वजा 1, काय होते, x ची पावर वजा 1. आता मला सांगा रे, 4x ची पावर वजा 1, 5y ची पावर वजा 1, मला माहिती आहे की बघा पहिलीच कंडिशन काय आहे, पावर काय पाहिजे, 1, पण इथं पावर काय आहे, वजा 1, नीट लक्ष द्या रे, ही पावर काय रे, इथं ही जे वरी काय लागलेलं आहे, वजा 1, वरी गेल्यानंतर उलट झालं की वजा 1 होतं, काय होतं, वजा 1. सपोज हे बघा असे, इकडे बघ रे बाळा, x चा वर्ग आहे 1/x चा, हे वर गेल्यावर अजून ह्याला कसं लिहू शकता रे, x चा वजा 2, बरोबर आहे का, हे वर गेल्यावर काय होतं, उलट होतं, मला सांगा रे, x चा 3 आहे, वर गेल्यावर कसं होणार आहे, x चा वजा 3, कसं होणार आहे, x चा वजा 3. आणखीन इकडे लक्ष द्या रे, 1/y चा 2 आहे, तर वर गेल्यानंतर ह्यालाच अजून कसं लिहू शकता रे, y चा, कळतंय का. आता सपोज तुम्हाला असं लिहिलेलं असेल, 1/y चा 2, तुम्ही कसं लिहू शकता, y चा वजा 2, बरोबर आहे का, असं तुम्ही लिहू शकता, खालची क्वांटिटी वर गेली म्हणजे त्याचा काय झाली, उलटी पावर झाली, काय झाली, उलटी पावर झाली, हे लक्षात ठेवणं हे मॅथचे बेसिक कन्सेप्ट आहे, तुम्ही 8वीमध्ये शिकले असतान, 9वीमध्ये शिकला असतान, मला माहीत आहे, तरी पण मी एकदा रिवाईज करतोय कारण हे भरपूर महत्त्वाचं आहे. आता बघा हे झालं आणि बाकीचे तुम्ही सोडवा, बरं का, बाकीच तुम्ही सोडवा, मग तीन कंडिशन जे आहेत ती भरपूर महत्त्वाचे आहेत, तीन कंडिशन मी आणखीन एकदा रिवाईज करतो. पहिली कंडिशन काय असेल, पावर 1 पाहिजे, a आणि b ह्या 0 नसल्या पाहिजे,
काही नसले पाहिजे शून्य नसले पाहिजे आणि तिसरी कंडिशन काय आहे रे बाळांनो दोन चल असले पाहिजे ह्या तिन्ही जर कंडिशन एक असतील बघा बघा मी काय म्हणतोय ह्या तिन्ही जर सगळ्या कंडिशन मॅच झाल्या तर आपण काय म्हणणार आहे ते इक्वेशन कसं आहे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल आहे नाहीतर नाही नाहीतर नाही मग ह्यातली एक जरी नसेल एक जरी कंडिशन नसेल तरी ते इक्वेशन लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल नाही बरोबर आहे आता बाळांनो मला तुमची एक बेसिक मॅथेमॅटिक्सची पहिल्यांदा पातळी बघायची मग मी बेसिक गोष्ट सांगणार आहे तुम्ही आधी 8वी 9वी मध्ये शिकला असाल कोण खूप हुशार असेल पण मला वाटतं की मी सगळ्यांना घेऊन चलावं असं मला वाटतंय मी थोड्या बेसिक गोष्टी सांगणार आहे अधिक वजाबाकी गुणाकार आणि भागाकार वजा आणि अधिकचा भागाकार वजा वजाचा भागाकार वजा वजाचा गुणाकार किंवा अधिक वजा केल्यानंतर काय चेंजेस होतात बरोबर आहे का मला माहिती आहे बघा 3 अधिक 2 काय होतं रे 5 होतं बरोबर आहे का बघा 3 वजा 2 काय होतं रे बघा 3 वजा 2 म्हणजे काय होतं मी फक्त 3 लिहिलंय आणि वजा 2 लिहिलंय बघा हे सेपरेट ह्याला वाचा रे ह्याला किती म्हणतात 3 ह्याला किती म्हणतात वजा 2 ह्याला किती म्हणतात रे 4 ह्याला किती म्हणतात वजा 3 ह्याला किती म्हणतात 5 ह्याला किती म्हणतात वजा 2 बरोबर आहे का रे ह्याला किती म्हणतात सपोज इथं 7 लिहिलं तर ह्याला किती वजा वजा 7 5 फक्त म्हणतात पण ह्याला आणखीन अजून तुम्ही म्हणू शकतात अधिक 5 हे तर पुढं काय चिन्ह नाही म्हणजे कोणतं चिन्ह असतं अधिकचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे पुढं काय चिन्ह नाही म्हणजे मी ह्याला अधिक 4 किंवा 4 पण म्हणू शकतो बघा बघा मी त्याला आपण दैनंदिन जीवनात 4 आहे म्हणतो 4 म्हणजे काय अधिक 4 असतं ती किती असतं अधिक तुम्ही म्हणता का वजा 4 रुपये नाही कारण ते अधिक मध्येच असतात पण संख्यात कसं तुम्ही 3 म्हणलं की ते ऑलवेज अधिक असतं पण वजा 3 म्हणलं तर त्याला पुढं चिन्ह कोणतं येतं वजाचं येतं हे लक्षात ठेवा हे लक्षात ठेवा जर काही मी फक्त 5 म्हणलं तर अधिक 5 म्हणतात सर जर मी फक्त म्हणलं वजा 5 तर तिथं वजा त्याच्या पुढं चिन्ह काय येतं 5 येतं बरोबर आहे का हे लक्षात ठेवा जेव्हा काहीच मी फक्त 3 म्हणेन त्याला पुढं चिन्ह कोणतं असतं अधिकचं असतं म्हणजे मला सांगा रे इथं पण कसलं चिन्ह आहे अधिकचं 3 4 बघा 3 अधिक 3 अधिक 2 ह्यांची बेरीज किती झाली हे बेरजेचं चिन्ह हे काय झालं बेरजेचं चिन्ह काय झालं रे 3 अधिक 2 किती झालं 5 झालं बघा 3 मधनं 2 गेले बघा वजाबाकी केली अधिक 3 मधनं 3 अधिक आहेत त्यातनं 2 गेले किती राहिले 1 राहिला मला हे काय 10वीचे मुलं आहेत तुम्ही मी हे बेसिक सांगतोय का तर कन्फ्युजन होतं कन्फ्युजन होतं बघा आता ही 1 राहिलं पण 1 कसलं राहिलं अधिक का वजा बघा कोण मोठंय रे ह्यात 3 मोठंय का 2 मोठंय बघा 3 मधनं 2 गेले कुणाचं चिन्ह येणार जो मोठा आहे त्याचं चिन्ह येणार मोठा कोणता आहे अधिक आहे म्हणजे किती राहिलं अधिक 1 राहिलं आता बघा इकडे बघा मी जर असं लिहिलं वजा 3 अधिक 2 बघा ह्यांची मला बेरीज करायची ह्यांची काय करायची बेरीज करायची वजा 3 अधिक 2 बघा अधिक 2 आहे आणि वजा 3 आहे बरोबर आहे का म्हणजे 2 मधनं 3 घालवायचंय जातंय का तसं जात नाही पण मला सांगा रे म्हणजे तुम्ही 2 अपोजिट चिन्ह असले 1 अधिक 1 वजाबाकी असली तर वजाबाकी करायची काय करायची पहिल्यांदा वजाबाकी करायची बघा 3 मधनं 2 गेले किती राहिलं 1 राहतं इथं बघा 1 वजा 1 अधिक आहे आणि ह्यांची तुम्हाला बेरीज सांगितली तर ह्यांची बेरीज करताना काय करायचं दोघांची वजाबाकी करायची बघा मोठ्या संख्येतनं छोटी संख्या घालवा किती आलं रे 1 आलं पण चिन्ह कोणतं द्यायचं ह्या मोठ्याला जे चिन्ह आहे ना ते चिन्ह द्यायचं दोघांची वजाबाकी करायची जेव्हा अपोजिट चिन्ह येतात बेरजेत तेव्हा काय करायचं रे त्यांची वजाबाकी करायची वजाबाकी करून मोठ्याचं चिन्ह द्यायचं मोठ्याचं चिन्ह काय रे वजा बरोबर आहे हे कळालं आता बघा तुम्ही सोडवा फास्ट फास्ट वजा 5 अधिक 2 बघा हे 2 वेगळे चिन्ह आहेत आणि तुम्हाला ह्यांची बेरीज करायला लावली बाळांनो बाळांनो मी काय सांगतो हे 2 वेगळे चिन्ह आहेत आणि तुम्हाला ह्यांची बेरीज करायला लावली तर तुम्ही काय करणार वजा 5 अधिक 2 ह्यांची वजाबाकी करणार बघा 5 मधनं 2 गेले किती राहिले 3 पण चिन्ह कोणतं देणार मोठ्याचं मोठा कोणता आहे 2 मोठा आहे का 5 मोठा बारीक आता माहित पाहिजे 5 मोठा आहे बरोबर आहे का मग कोणाचं चिन्ह देणार वजा 3 उत्तर काय आलं वजा 3 बाळांनो बघा रे 10 वजा 8 किती राहिलं रे 10 मधनं 8 गेले तुम्ही डायरेक्ट कसं म्हणतात इथं काही चिन्ह नाही म्हणजे कसलं आहे अधिक आहे 10 मधनं 8 गेले किती राहिले 2 आणि तुम्ही चिन्ह कोणाला देणार आहे मोठ्याचं कोणतं अधिक 2 2लाच मी काय म्हणू शकतो अधिक 2 मी आधीच सांगितलं होतं बरोबर आहे का बाळांनो इकडे बघा
अधिक तीन अधिक तीन या दोघांची बेरीज किती आली रे सहा तीन अधिक तीन तुम्ही काय म्हणता सहा म्हणजे अधिक सहा बरोबर आहे का इकडे बघा म्हणजे मला काय कळालं बघा मला काय कळालं बघा अजून एक हां वजा तीन या दोघांची बेरीज करा रे बघा चिन्ह समान आहेत वजा तीन वजा तीन वजा तीन वजा तीन जेव्हा बघा दोन चिन्ह समान असतो तेव्हा आपण बेरीज करतो डायरेक्ट एकमेकात मिसळतो दोन चिन्ह जेव्हा उलटे तेव्हा आपण एकातन दुसरा वजा करतो एकातन दुसरा वजा करतो एकातन दुसरा वजा केला आणि राहिलेल्या उत्तराला कोणाचं चिन्ह देतो मोठ्याचं चिन्ह देतो बरोबर आहे कोणाचं मोठ्याचं चिन्ह देतो इकडे बघा हे वजा तीन आहे दोन सारखे चिन्ह असले बेरजेत किंवा वजा बाकी दोन सारखे चिन्ह असले तर त्यांची बेरीजच करायची बघा हे सारखे चिन्ह आहेत अधिक अधिक यांची बेरीजच केली 3 अधिक 3 6 झाले बरोबर आहे का 3 अधिक 3 काय झाले 6 झाले आणि चिन्ह कोणतं दिलं दोघांना पण एकच चिन्ह आहे कोणतं पण दोघांपैकी कोणाचं पण चिन्ह द्या म्हणजे अधिक 6 बघा वजा 3 आणि वजा 3 काय येणार 6 येणार पण चिन्ह कोणतं येणार वजाचं येणार काय येणार वजाचं येणार कळतंय का काय येणार वजाचं येणार म्हणजे नियम काय सांगतात बघा अधिक वजाबाकीचे नियम काय सांगतात नियम किंवा रूल्स ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन मी हे मुद्दा म्हणून शिकवतोय कारण हे तुम्हाला पूर्ण सिलॅबसभर किंवा आपल्याला इक्वेशन सोडवायचे आहेत पूर्ण सिलॅबसभर तुम्हाला हे त्रास देत राहणार आहेत अधिक आणि वजा काय करणार आहे दहावीच्या मुलांना असो मी इंजिनिअरिंगला पण शिकवलेलं इंजिनिअरिंगला पण त्रास देतातच ते त्रास देतातच दहावीचं काय झालं तुम्ही इंजिनिअरिंग असेल बायो नीट असेल जे डबल ई असेल ह्या सगळ्या तुम्ही पुढं शिकणारच आहे ह्या सगळ्यांना त्रास देतच राहणार आहे त्यामुळं मला वाटतंय की तुम्हाला इथंच त्रास इलिमिनेट व्हावा म्हणून मी थोडा जास्त वेळ क्लास घेणार आहे त्यामुळे तुम्ही कुठं जायचं नाही बघत राहायचंय तुम्ही टेन्शन घेऊ नका मी सगळं कन्सेप्ट क्लिअर करणार ॲडिशन म्हणजे वळ कळत नसलं तर बेरीज आणि सबस्ट्रॅक्शन नसलं तर वजाबाकी लक्षात घ्या काय आहे वजाबाकी मग नियम नियम पहिला नियम काय दोन अधिक चिन्हांची बेरीज बघा काय लिहून घ्या वहीत दोन अधिक चिन्हांची बेरीज हे दोन अधिक चिन्हांची बेरीज बघा अधिक चिन्ह आहे बरोबर आहे का हे अधिक आहे ह्यांची बेरीज केली ह्यांची काय दोन अधिक चिन्हांची बेरीज अधिक बेरीज अधिक ह्यांची बेरीज काय येते बेरीज होते काय येते बेरीज होते आणि उत्तर काय येतं उत्तराला काय येतं अधिक चिन्ह येतं उत्तराला काय येतं अधिक चिन्ह उत्तराला काय येतं उत्तर बघा सपोज एक्झाम्पल म्हणून ह्याच्या खाली लिहा अधिक तीन किती येतं रे तीन अधिक तीन किती आलं सहा अधिक सहा काय आलं अधिक सहा सहा किंवा अधिक सहा एकच आहे एक एक रूल झाला बघा एक वजा बाकी आणि एक अधिक बघा एक वजा बाकी आणि एक अधिक ह्यामध्ये काय होतं एकातनं मोठ्यातनं छोटा बघा वजा बाकी आणि अधिक केलं तर काय होतं मोठ्यातून छोटा वजा काय छोटा वजा मोठ्यातून छोटा वजा आणि कुणाचं चिन्ह रे उत्तराला कुणाचं चिन्ह लक्षात घ्या उत्तराला उत्तराला कुणाचं चिन्ह रे मोठ्याचं चिन्ह कुणाचं मोठ्याचं मोठ्याचं चिन्ह कुणाचं मोठ्याचं चिन्ह म्हणजे मी जसं सांगितलं बघा आणि ह्याच्या खाली हे रूल घेतला ना इथं बघा इथं आपल्याला दिसत नाही म्हणून मी वर लिहितो बोर्ड संपला एक्झाम्पल बघा एक्झाम्पल एक उदाहरण घ्या वजा पाच अधिक दोन बघा हे दोन विरुद्ध चिन्ह आहेत मग मोठ्यातनं छोटा घालू पाचातनं दोन घातला बघा कसं काय करायचं मोठ्यातून छोटा वजा करायचा मोठा कोण आहे पाच पाचातनं दोन गेले पाच त्यातनं दोन गेले किती उरले रे तीन तीन पण तीनला कुणाचं साईन द्यायचंय उत्तराला मोठ्याचं चिन्ह कुणाचं द्यायचंय मोठ्याचं चिन्ह द्यायचंय मग कोणतं तीन उरलं पण कुणाचं चिन्ह द्यायचं मोठ्याचं बरोबर आहे ह्याच्या उलट असेल रे अधिक पाच वजा दोन उत्तर किती आलं पाचातनं दोन गेले तीन पण चिन्ह कुणाचं आहे तीन म्हणजेच काय अधिक तीन बरोबर आहे का हे झालं अधिक आणि वजाबाकीच्या बेरजा बरोबर आहे का किंवा तुम्हाला असं दिलं रे बाळांनो नियम नंबर तीन वजा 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 वजाची बेरीज वजा वजाची बेरीज काय होते रे वजा वजा चिन्ह असेल तर काय होते बेरीज होते काय होते बेरीज होते आणि चिन्ह वजा राहते काय राहते वजा राहते
तुम्ही केलं वजा 2 वजा 4 काय राहतंय रे वजा 2 वजा 4 ही रूल काय सांगतोय वजा वजा जर तुम्ही दोन गोष्टीची वजा केलं सपोज ही 1 आहे वजा आणि ही 2 आहे वजा वजा केलं तर उत्तर काय येतं बेरीज येते बेरीज होते आणि चिन्ह वजा राहतं काय राहतं चिन्ह वजा राहतं बघा वजा 2 वजा 4 चिन्ह काय राहतं वजा आणि दोघांची काय होते बेरीज होते हे जे नियम आहेत हे महत्त्वाचे आहेत बरोबर आहे का ही अधिक आणि वजाबाकी जी बेरीज आहे कशाचे अधिक आणि वजाबाकी जी आता बघा झाले तीन नियम लक्षात ठेवा तीन नियम लक्षात ठेवा कारण तुम्हाला हे भरपूर महत्त्वाचे आहेत तीन हे नियम भरपूर महत्त्वाचे आहेत आता बघा आपल्याला शिकायचेत गुणाकार किंवा ह्याला इंग्लिश मध्ये म्हणतात मल्टीप्लिकेशन भागाकार म्हणजे डिव्हिजन रूल्स बरोबर आहे का साइन रूल्स साइन म्हणजे चिन्हाचे रूल चिन्हाचे नियम चिन्हाचे नियम बघा रे बाळांनो काय आहे रे बघा वजा 3 बरोबर आहे का 3 गुणले 3 किती रे बाळांनो 3 गुणले 3 किती 9 बघा अधिक संख्येचा गुणाकार अधिक संख्येवर गेल्यानंतर ह्या दोन संख्येचा बघा ही एक संख्या आहे बरोबर आहे का ही एक संख्या आहे ही एक संख्या आहे अधिक गुणले अधिक दोन अधिक संख्येचा गुणाकार काय होतो गुणाकार होतो गुणाकाराचे चिन्ह आहे म्हणजे गुणाकारच होणार आहे गुणाकार होतो आणि चिन्ह अधिक राहते काय राहते अधिक राहते बघा वजा गुणाकार वजा बघा वजा गुणाकार वजा हे लय महत्त्वाचं आहे बरं का हे लय महत्त्वाचं आहे वजा गुणाकार गुणा गुणाकार होतो काय होतो गुणाकार होतो गुणाकार होतो बाळांनो काय होतो गुणाकार होतो पण चिन्ह चिन्ह अधिक राहते चिन्ह अधिक राहते म्हणजे मला काय रे बघा ह्या दोन नियमातून मी काय एक एक निष्कर्ष काढला काय काढला रे बाळांनो निष्कर्ष काढला की समान चिन्हांच्या बघा समान चिन्हांचा गुणाकार असेल इकडे बघ रे समान चिन्हांचा गुणाकार असेल तर त्याच्या उत्तरात अधिक चिन्ह येतं कसलं येतं बघा समान चिन्हांचा इथं पण समान चिन्ह वजा वजा म्हणजे समान चिन्ह दोन समान चिन्ह आहेत म्हणजे इक्वल साइनचा जर मल्टिप्लिकेशन केलं तर उत्तरात पॉझिटिव्ह येतं आणि जरी पॉझिटिव्ह पॉझिटिव्हचं मल्टिप्लिकेशन केलं तरी पण पॉझिटिव्ह येतं बघा 3 * 3 म्हणजे एक्झाम्पल ह्याचं एक्झाम्पल बघा अधिक 3 * 3 3 * 9 उत्तर अधिक 9 बरोबर आहे का वजा 3 * 3 नियम क्रमांक 2 काय सांगतोय 2 * 3 * 9 गुणाकार केला आणि चिन्ह कोणतं लिहितं त्याला अधिकच कळतंय का म्हणजे दुसरा नियम काय सांगतो बघा ह्या नियमाला हा आणि ह्या वरच्याला हा आता एक एक्झाम्पल देतो तुम्ही सोडा रे वजा 7 * 7 बरोबर आहे का 5 * 4 7 * 3 -7 * 2 बघा बाळांनो 5 आणि 4 ह्याला काही चिन्ह नाही म्हणजे अधिक अधिक आहे 5 * 4 म्हणजे 5 * 20 बरोबर आहे का चिन्ह अधिकच कारण समान चिन्हाचा अधिक अधिकचा आहे 7 * 3 = 21 बरोबर आहे का बघा -7 आणि -2 काय येणार आहे रे चिन्ह अधिक येणार आहे उत्तरात काय येणार आहे 14 येणार आहे अधिक 14 किंवा फक्त 14 एवढं जरी लिहिलं तरी तुमचं उत्तर होतं 7 * 7 काय येणार आहे 49 पण दोघांचं काय इक्वल साईन आहे उत्तरात काय होतं रे गुणाकार होतो आणि चिन्ह काय येतं अधिक होतं जरी लिहिलं आणि नाही लिहिलं अधिक तरी पण चालतं पण हे लक्षात ठेवा आता बघा हे दोन नियम झाले उदाहरणं लिहिली असतील मला असं वाटतंय आता बघा तिसरा नियम मी सांगतो बाळांनो तिसरा नियम सांगतो आपलं लेक्चर मोठं होणार आहे मला माहिती आहे आणि वाटलंच तर मी उद्या सकाळी आजचं लेक्चर झाल्यानंतर उद्या सकाळी 10 वाजता लेक्चर तुम्हाला अपलोड करतो कारण आजचं लेक्चर थोडं लांब होणार आहे तर मी कट करून टाकतो 1 30 मिनिटाच टाकतो मला माहिती आहे की तुम्ही मोबाईल कुठं पहिल्यांदा अभ्यास करताय त्यामुळं काय होतंय की कॉन्सन्ट्रेशन लूज होतंय की आम्हाला लय वेळ झाला आता ऐकून लेक्चर किती वेळ ऐकायचं मला माहिती आहे की शाळेत तुमचं 30 मिनिटाचं लेक्चर असतं 40 मिनिटाचं लेक्चर असतं त्यामुळं 30 40 मिनिटं तुम्हाला बसायची कॅपॅसिटी
कॅपॅसिटी झाली आहे. मी पण जास्त शिकवत नाही, मी पण 30 40 42 किंवा 25 30 मिनिटाचं लेक्चर टाकण्याचा प्रयत्न करतोय. पण कसं आहे, एकदा कन्सेप्ट झाले ना, मला वाटतं की हे बेसिक बिल्डअप आहे. मला माहिती आहे पूर्ण मॅथमॅटिक्स शिकताना हे तुम्हाला जे आज मी शिकवतोय ते कधी पण तुम्ही उघडून बघितलं तर ह्याचा उपयोग भरपूर आहे. कारण मॅथमॅटिक्स हे सब्जेक्ट प्लस मायनस वरच चाललेला आहे, जास्त डिफिकल्ट नाही. अल्जेब्रा तुम्हाला जेव्हा भूमिती शिकवताल तेव्हा एरिया त्याचे फॉर्म्युले पाठ करणं बरोबर आहे का, पण बीजगणित जो आहे आपला जो अल्जेब्रा मी शिकवतोय त्यामध्ये प्लस मायनस यामध्ये भरपूर जम्बलिंग होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे मी उदाहरणासहित तुम्हाला शिकवतोय. हे झालं, जाऊ द्या, एक रूल, दुसरा रूल आणि तिसरा रूल. बघा बाळांनो, सर तुम्ही म्हणतात एक अधिक असल आणि एक वजाचा गुणाकार असल किंवा एक वजा असल आणि एक अधिक असल, तर ह्या गुणाकार होतो. काय होतो रे, ह्यांच्यात काय होणार आहे, गुणाकार होतो. काय होतो, गुणाकार होतो, गुणाकार होतो. आणि चिन्ह कोणाचं येतं, वजाचं. कोणाचं येतं, वजा चिन्ह. कोणाचं येतं, वजा चिन्ह. म्हणजे बघा, वजा गुणाकारात एक वजा असेल एक अधिक असेल तर सगळ्यात महत्त्वाचा उत्तरात काय येतो, वजा येतो. वजा जरी आपण जास्त ऐकलेला नसला का तरी गुणाकारात तो महत्त्वाचा ठरतो. बघा, वजा 3 × 2 म्हणजे ही संख्या किती, वजा 3, आणि ही किती, अधिक 2, बरोबर आहे का. 3 × 2 = 6, गुणाकार तर झाला, पण चिन्ह कोणतं आहे, कोणती, वजा 1 कोणती बी, मोठी का बारकी हे तर बघायचं नाही. गुणाकारात मोठी बारकी बघायचंच नाही, फक्त चिन्ह बघायचे गुणाकारात. बघा, अधिक बेरजेत आपण काय बघतो, अधिक वजा बाकीमध्ये मोठं चिन्ह, कुणाचं मोठं आहे ती देतो. पण गुणाकारात तसं नाही, गुणाकार करायचा आणि जर समान चिन्ह असले तर अधिक चिन्ह द्यायचं. वजा वजा पण असू द्या, समान असू द्या, उत्तरात अधिक द्यायचं. पण जर वेगवेगळे चिन्ह असले, ह्याला वजा असलं गुणाकारात आणि एकाला अधिक असलं, तर उत्तराचं चिन्ह हे वजाच असतं. काय असतं, वजाच असतं, हे लक्षात ठेवा. बघा बघा, अधिक 3 × 2 = 2 किती येणार आहे, गुणाकार 6 येणार आहे. पण इथं अधिक आहे, इथं वजा आहे, दोन अपोजिट चिन्हांचा गुणाकार आहे. काय आहे, गुणाकार आहे, तर उत्तरात काय येतं, वजा. बघा, दोन विरुद्ध चिन्हांचा गुणाकार होतो, दोन विरुद्ध, एक अधिक असेल एक वजा असेल, या विरुद्ध चिन्हांचा गुणाकार येतो आणि उत्तरात काय येतं रे, वजा येतं. हे भरपूर महत्वाचं आहे. हे 3 रूल गुणाकाराचे आहेत. कशाचे आहेत, गुणाकाराचे. कशाचे, गुणाकाराचे. उदाहरणासहित सांगितलेले आहेत. जेव्हा रूल सांगतो त्याच्या खाली उदाहरणं सुद्धा लिहा लगेच तुम्ही. 3 रूल हे भरपूर महत्वाचे आहेत. आता बघा, भागाकारात बी असेच नियमित, गुणाकार आणि भागाकार जवळजवळ सारखाच आहे. बघा, 5/5 तुमचं उत्तर काय येतं, 1/2. बघा, 5/5 असं आहे, 5 × 5 बरोबर आहे का, उरला 0, भागाकार किती आला, 1. किंवा असं लिहितात 5/5, उत्तर किती आलं, 1, बरोबर आहे का रे बाळांनो. मला सांगा रे, ह्याचं चिन्ह कसं आहे, 5 अधिक, ह्या 5 कसं आहे अधिक, आणि उत्तराचं किती, अधिक, बरोबर आहे का. म्हणजे अधिक भागिले भागिले, भागाकारात चिन्ह काढा. फक्त बघा, नियम क्रमांक 1 सांगतोय, अधिक भागिले अधिक ह्यांचा काय होतो, भागाकार होतो. म्हणजे डिव्हिजन होतं, डिव्हिजन होते, आणि उत्तर काय येते, उत्तराचं चिन्ह काय येतं, अधिक येतं. काय येतं, अधिक, पॉझिटिव्ह अधिक येते, किंवा त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पॉझिटिव्ह. काय येते, पॉझिटिव्ह. बघा, 2 बघा, 10/2 काय येतंय रे, 2 × 5 = 10, भागाकार काय आला, उत्तर काय आलं रे, 5. पण बघा, दोन्ही पण अधिक आहेत, उत्तर काय आलं, अधिक आलं. म्हणजे दोन चिन्ह जर समान असले आणि त्यांचा जर आपण भागाकार केला, इकडे बघा रे बाळांनो, दोन चिन्ह जर समान असले आणि त्यांचा जर भागाकार आला तर भागाकार होतो आणि उत्तर काय येतं, पॉझिटिव्ह. आता बघा, सेम बघा, गुणाकारात काय होतं, दोन संख्यांचा गुणाकार होत होता आणि उत्तराचं समान चिन्हाच्या दोन संख्येचा गुणाकार होत होता आणि उत्तरात अधिकच येत होतं. तसं वजाला बघा, वजाचा भागाकार काय होतो, भागाकार होतो, भागाकार होतो आणि उत्तर अधिक येतं. काय येतं, अधिक येते. बघा, भागाकारात आपण कसं करतो रे, 2/2, 2 ला 2 कटलं, उत्तर आलं 1,
बरोबर आहे का आता मला सांगा रे वजा 5 भागिले वजा 5 ह्याला हे कटलं बरोबर आहे का या वजाला वजा कटलं म्हणजे वजाचा अर्थ राहिला का नाही म्हणजे आपला भागाकार का झाला 5 1 5 म्हणजे चिन्ह कोणता आलं उत्तरात वजाला वजा कटतं म्हणून भागाकार होतो आणि उत्तर कसं येतं अधिक मध्ये येतं बघा मला सांगा रे वजा 10 भागिले वजा 2 बघा वजाला वजा कटलं भागाकारात एकाला एक कॅन्सल होतं मग काय झालं बे 5 10 म्हणजे अधिक 5 5 किंवा अधिक 5 एकच रे पहिल्यांदा सांगितलंय बरोबर आहे का हां मला सांगा रे बाळांनो चला 15 वजा 15 भागिले वजा 3 बरोबर आहे का रे हां मग चला हुशार मुलं काय करतात वजाला वजा कॅन्सल करतात 3 5 15 बरोबर आहे का उत्तर काय आलं अधिक 5 काय आलं अधिक 5 काय आलं उत्तर अधिक 5 कळतंय का आता सर नियम नंबर तिसरा सांगा ना नियम नंबर तिसरा सांगितला गुणाकारात भी बघा अधिक गुणले अधिक गुणाकार होतो आणि उत्तर अधिक येतं गुणाकारात मी सांगतोय गुणाकारात वजा गुणले वजा राहिलं तर गुणाकार काय येतो गुणाकार होतो आणि वजा अधिक येतं तसं भागाकारात वजा भागिले वजा भागाकार होतो आणि उत्तर काय होतं अधिक येतं का वजाला वजा कटतंय बघा भागाकारात आणि गुणाकारात दोन वेगळे चिन्ह असले ना तर वजा लय भारी बरं का वजा वजा चिन्ह देतो बघा वजा 10 भागिले 2 बघा ह्याचा एक चिन्ह अधिक असेल आणि दुसरा भागाकारात वजा असेल किंवा वजा असेल भागाकारात खाली अधिक असेल तर ह्यांचा भागाकार होतो काय होतो रे भागाकार जी सांगितलंय ते भागाकार होतोच बाळांनो काय होतो रे भागाकार होतो पण काय रे भागाकार होतो आणि चिन्ह वजा येतं कोणतं उत्तराला चिन्ह चिन्ह वजा येते वजा येते काय येतंय चिन्ह वजा काय येतंय वजा चिन्ह येतंय बघा 10 भागिले 2 उत्तर काय आलं 5 पण चिन्ह कोणतं आहे वजा कारण 2 ला कसं आहे अधिक आहे इथं वजा आहे दोन विरुद्ध चिन्हांचा भागाकार झाला तर उत्तर काय येतं भागाकार येतो आणि काय येतं बघा वरी काय होतं वजा अधिक इथं काय आहे भागिले वजा भागिले अधिक उत्तर काय आलं वजा काय आलं उत्तर वजा मला सांगा रे 10 भागिले वजा 2 बरोबर आहे का यांचा भागाकार काय आला 5 आणि उत्तर बघा हे अधिक आहे वजा आहे पण काय आलं वजा 5 म्हणजे मी काय सांगितलं रे बाळांनो मी काय सांगितलं अधिक भागिले वजा बरोबर आहे का हे तुम्ही जर सोडवलं तर तुम्हाला एकदम डिफिकल्ट काहीच जाणार नाही त्यामुळे जर तुम्हाला लेक्चर समजलं तर पहिल्यापासून घ्या आणखीन एकदा बघा आता मी 10 प्रॉब्लेम मिक्स देतोय आणि तुम्ही ते सगळे सोडवताल याची गॅरंटी मला आहे कळतंय का हां बरं हां एक दोघांना वाटते की मी हे अजून एकदा सांगावं हां चला तर अजून एकदा समजून घ्या बाळांनो 10 भागिले वजा 5 बरोबर वजा 5 घेऊ 10 निस्त म्हणजे अधिक 10 आहे बरोबर आहे का नियम काय सांगतोय अधिक भागिले वजा बरोबर आहे का अधिक भागिले वजा तर भागाकार होतो 5 दुणे 10 2 आलं पण चिन्ह कोणतं येतंय बघा दोन विरुद्ध चिन्ह असेल तर हे भागाकारात चिन्ह वजाचं येतं आणि गुणाकारात पण वजाचं होतं गुणाकार होऊन आता बघा हे झालं मला सांगा रे वजा 10 भागिले 5 बघा वजा 10 भागिले 5 असं पण लिहू शकतो बघा वजा भागिले अधिक 5 5 दुणे 10 2 आला भागाकार पण चिन्ह कोणतं आलं वजा बघा दोन अपोजिट चिन्ह असले भागाकारात तर चिन्ह कोणतं येतं वजा येतं हे लक्षात ठेवा आणि मी आता तुम्हाला एक दोन तीन एक 10 एक्झाम्पल देतो फाट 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 आणि सगळ्यांनी ते सोडवून मला ग्रुपवर मेसेज करायचे नाही केले तर बघा मग त्याशिवाय मी पुढच्या टॉपिकला जाणार नाही बरं का उद्या मॉर्निंगला जो मी लेक्चर टाकणार आहे ना मग ते टाकणार नाही त्यामुळे लक्षात ठेवा की मला होमवर्क पाहिजे तुम्ही करताय ना अभ्यास करताय तर इमानदारीने करा कारण पुढचा मी टॉपिक जसे घेणार आहे ना ते एकदम पुढचा सिलेबस फास्ट संपणार आहे पण हा अंडरस्टँड होणं अधिक वजा ह्यातला डिफरन्स अंडरस्टँड होणं भरपूर इम्पॉर्टंट आहे मला वाटतं 10वी हा बेस आहे तुमचा आणि त्यामध्ये तुम्ही क्लॅरिटी करा आणि पुढं डायरेक्ट तुम्ही 11वी 12वीमध्ये प्रत्येकाचे गोल असतात आय आय टीत जायचे नीट करायचे मला किंवा कोणाला कॉमर्सला जायचे भरपूर सारे गोल असतात कुठं पण जावा हे प्लस आणि मायनस तुमचं डोकं खाणार म्हणजे खाणार जर आता क्लिअर नाही झालं तर त्यामुळे आताच क्लिअर करा ह्या जर व्हिडिओ समजला नसेल मागं जावा आणखीन एकदा बघा त्यामुळे टेन्शन घेऊ नका बरोबर आहे मी एक्झाम्पल देतो रे चला फास्ट मला उत्तर सांगायचं
हे मी तुम्हाला एग्जांपल दिले नवे एग्जांपल 9 10 झाले एग्जांपल हे सोडवा तुमचे क्लॅरिटी झाली का नाही ओळखा आणि मग बघा काय होतंय बरोबर आहे हे जे उत्तर असे येत आहेत घरी एकदा चेक करून वजा 3 अधिक 2 बघा ह्या दोघांचं विरुद्ध चिन्हचे अधिक वजाबाकी आहे इथं चिन्ह कोणते का काय नाही अधिक वजाबाकी करायची बरोबर आहे का गुणाकार काय तुम्हाला सांगितलेलं नाही अधिक वजाबाकी करा काय येतंय रे दोन अपोजिट असतील तर मोठ्यातन छोटा घालवायचा मोठा 3 न 2 गेला 1 राहिलं पण चिन्ह कोणाचं मोठ्याचं उत्तर आलं वजा बाळांनो बघा त्यांची बेरीज करायची बरोबर आहे का दोन समान चिन्ह असतील अधिक आणि वजाबाकी मध्ये त्यांची बेरीज करायची 3 आणि 4 7 आणि चिन्ह जे आहे दोन समान असलं बघा इथं बघा काय दिले वजा 3 वजा 4 आणि हे कशाचं चिन्ह आहे गुणाकाराचं चिन्ह आहे कशाचं गुणाकाराचं 3 चौक 12 गुणाकार तर होणारच आहे पण दोन समान चिन्ह असतील तर कसलं चिन्ह येणार आहे उत्तराला अधिक चिन्ह येणार आहे हा नियम आहे शिकवताना जर लक्ष दिलं असलं तर येणार आहे बरोबर का वजा 9 गुणुले 2 2 ला कोणतं चिन्ह नाही म्हणजे कोणतंही रे अधिक आहे 9 दुने 18 गुणाकार तर झाला पण बघा एक चिन्ह अधिक एक चिन्ह वजा एक चिन्ह अधिक आहे म्हणजे उत्तराला चिन्ह कोणतं येणार आहे वजा 7 9 63 गुणाकार झाला पण चिन्ह बघा वजा वजा दोन समान चिन्ह आहेत कसं येणार आहे उत्तर अधिक बघा 3 भागिले 6 भागाकार होणार आहे 3 1 3 3 2 6 काय झालं 1 भागिले 2 चिन्ह कोणतं येणार आहे ह्याला अधिक आहे ह्याला वजा आहे म्हणजे चिन्ह कोणतं येणार आहे भागाकारात दोन अपोजिट चिन्ह असले तर चिन्ह कोणतं येतंय वजाचं चिन्ह येतंय कोणतं चिन्ह येतंय रे बाळांनो वजाचं चिन्ह येतंय बघा बघा इथं पण गुणाकार आहे हा तिथं एकदा झालं ना इथं अधिक घ्या बरोबर आहे का 7 9 बघा 7 9 63 सगळ्यांना माहित असेल बघा गुणाकार केला ह्यांचा एक चिन्ह वजा एक अधिक आहे नियम काय सांगतो दोन जर गुणाकारात वेगळे चिन्ह असले तर उत्तरात चिन्हाचं काय येतं रे वजा येतं बघा 7 गुणुले 2 7 2 14 होतं गुणाकाराचं चिन्ह आहे 7 2 14 येतं बघा इथं पण वजा अधिक असलं दोन चिन्ह वेगळे असले गुणाकार असला तर चिन्हाचं उत्तर काय येतं वजा येतं बरोबर आहे का 5 भागिले 5 दोन्ही एकच चिन्ह आहेत भागाकारात काय येतं अधिक येतं बरोबर आहे का बघा अधिक 10 भागिले 10 10 10 1 वाले पण चिन्ह कोणतं इथं अधिक आहे इथं वजा म्हणून उत्तरात चिन्ह काय आलं वजा कळालं हे सगळे तुम्ही हे प्रॉब्लेम तुम्ही नीट अंडरस्टँड करून घ्या आणखीन एकदा सोडवा आणि सकाळच्या लेक्चरला उद्या 10 वाजता मी एक लेक्चर टाकणार आहे त्याला भेटू जर कोणी काही अडचण असेल तर ग्रुपला जो नंबर आहे आपला दिलेला त्या नंबरला खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला कुठं पण नंबर मिळेल आमचा रांजवंश टेक्नो सायन्स अकॅडमी म्हणून त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्हाला अडचण असेल ग्रुपला ॲड व्हायचं असेल काही अपडेट्स असतील ते सोडवा आपण सांगत आहोत त्यामुळे टेन्शन घेऊ नका थोडं स्लो मी चाललो आहे बेसिक आहे त्यामुळं आणि मला माहिती आहे की मी आज उद्या सगळे फॅकल्टीज लातूर पुण्याला अडकलेले फॅकल्टीज आहेत ते सगळे येतील आणि मग आपण एकदम जोशात एकदम स्पीडने सगळा सिलेबस दररोज 4-4 तास टाकण्याला सुरुवात करणार आहोत त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका सर दररोज एकच टाकतायत व्हिडिओ पण मला वाटतं की तुमची पहिल्यांदा सवय लागू द्या ऑनलाईनची मग एकदा सवय झाली की आपण किती पण काय आम्हाला टाईमच आहे आम्ही दिवसभर पण शिकू शकतो त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका कुठेही जाऊ नका आपला घरातच बसून अभ्यास करा सुरक्षित राहा ओके थँक्यू इथंच थांबतो थँक्यू सो मच